नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आजचा प्रवास आपला भाईंदर ते कोकण असा असणार आहे. तो म्हणजे आपल्या मागे दिसणार आहे वॅगनरने. आज आपली इनोव्हा नसणार आहे ना, आपली एस टी महामंडळाची बस असणार आहे. ती म्हणजे आपली असणार आहे आज वॅगनर. तर वॅगनरचा आपला आजचा प्रवास असणार आहे कोकणातला. या आपल्या आजच्या कोकणातल्या प्रवासाला आपल्याला काय काय बघायला भेटतं आहे नक्कीच बघूया. कारण की तुम्ही लास्ट आपल्या इनोव्हाच्या राईडला म्हणजे आपल्या कोकणच्या इनोव्हाच्या राईडला चांगला रिस्पॉन्स दिला होता. आता या वॅगनरच्या राईडला पण असाच रिस्पॉन्स द्या. चला निघूया डायरेक्ट भाईंदरमधून. सो मंडळी बघू शकता, रात्रीचे वाजले आहेत 8:52 आणि किलोमीटर बघू शकता आम्ही करतोय 0. ए पण 0 करूया, बी पण 0 करूया. आपल्या एकूण 444 असे किलोमीटर आहे. चला भाईंदरवरून आपण 0 केलेलं आहे. तुम्हाला आता काय मुंबईचं दाखवत नाही, आपण जाणार आहे ठाण्या मार्गाने. आपण जसं पुढे काय अपडेट असेल ना तुम्हाला देतो मी. चल सो मंडळी 11:08 झाले बघू शकता. आणि आता तुम्हाला नवीन दाखवतोय. म्हणजे आता आपण आलो कळंबोलीला. दाखवायला काय भेटलं नाही, ठाणा जाम भरलेला. बघू वाटतं आपण 9:30 की 9ला निघालेलो. आता मला टाईम पण लक्षात नाही. आणि समोर बघू शकता तुम्ही साईपूजाची नवीन गाडी आहे मित्रांनो, जी आता 2 दिवसापूर्वीच रूटवर चाललेली आहे. सव्वी गाडीचा नंबर आहे MH13ZX7941. अशी आपली साईपूजाची नवीन गाडी. या गाडीने आपण प्रवास करूयाच नक्की. आता आपण सध्या वॅगनरचा प्रवास बघूया. चला तर मित्रांनो, कळंबोलीला पोचलो आहे. काही दाखवायला भेटलं नाही, कारण की ठाण्याचं जर म्हणजे ट्रॅफिक दाखवलं असेल ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपण पनवेलच्या पुढचे रोड बघूया आपण, म्हणजे आपला प्रॉपर गोवा हायवे. मंडळी बघू शकता, रात्रीचे वाजले आहेत 11:57 आणि आपण आता आलो आहोत ना, म्हणजे आपण जिथे जेवतो साईसारा हॉटेलजवळ त्याच्यावर आपण पुढे आलो, म्हणजे पेनच्या पुढे आलो असं समजा. आता आपण एक ॲव्हरेज काढूया, जे आपण आता पेनच्या पुढे आल्यावर किती किलोमीटर, म्हणजे 1 तासाने आपण किती किलोमीटर पळतोय. 92.6 किलोमीटर गाडी आहे आपली. 7 झाली आहे आणि वाजलेत 11:58 बरोबर. गाडी आहे 92.8. तर आता आपण 1 वाजता, म्हणजे आता वाजलेत 12 ना, तर 1 वाजता गाडी किती किलोमीटर होते हे बघूया. आता आपण थांबणार नाही, नॉनस्टॉप जाणार आहे. तर बघूया आपण 1 वाजता, म्हणजे 11:58 झाले आहेत. आता आपण 1 वाजता किती किलोमीटर जाते गाडी ते बघूया. कारण की भरपूर ट्रॅफिक पण लागते. मी बघतोय, तुम्ही बघू शकता आता गाड्या कशा भरलेल्या आहेत. की शिमगा म्हटलं म्हणजे कोकणात गाड्या जाणारच. चला बघूया 1 वाजता किती किलोमीटर आपण जातोय ते. सो मंडळी बघू शकता, आपण आलो वडखळ पार केले, म्हणजे आपण आता गोवा हायवेला लागलेलो आहे आपल्या. राष्ट्रीय महामार्ग 66 आणि गाड्या ना भरपूर आहे. शिमगा म्हटलं म्हणजे कोकणात गाड्या असणार, त्याबद्दल काय प्रश्न नाही आहे. बट आता मी आलो आहे, तुम्हाला बोललो मी 1 वाजता येईन, पण 1 वाजताच्या आधी आलो आहे. म्हणजेच कारण की समोर बघू शकताय ती म्हणजे आर्या नवीन गाडी आहे. आर्या नवीन गाडी आपल्या कोकणात धावती आहे. मला असं वाटतं 2-3 आठवडे झाले वाटतं नवीन गाडी येऊन. ही आर्या बोललो आर्या आली तर तुम्हाला दाखवतो. मग काही साईपूजा दाखवली, आता ही आर्या. स्वाती गाडीचा नंबर आहे MH47BY2678. चला आर्याला ओव्हरटेक करूया. करणार आहे मित्रांनो, या गाडीचा पण आपण व्हिडिओ करणार आहे. तर आपल्याला सध्या ऑफिसमुळे टाईम भेटत नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओज करायला भेटले नाही. मंडळी बघू शकता, रोड थोडासा खराब आहे आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे यार. म्हणजे भरपूर गाड्या म्हणजे निघाल्या आहेत, त्यामुळे आपण काय वाटत नाही मला 1 तासात जास्त रनिंग कव्हर करू. हे बघा असे रोडमध्ये इथे खड्डे आहेत. आणि आता जस्ट मोबाईल खाली पडला यार. आपला तो रिसिव्हर असतो ना
मोबाईल खाली पडला. इथे वॅगनरमध्ये एकतर मोबाईल ठेवायला पण जागा नाही म्हणून वरती ठेवला होता. एवढे खड्डे की मोबाईलच खाली पडला. आता माईक चालतोय का नाही चालतोय तो एक चेक करायचा आहे. आणि तुम्ही गाड्या बघू शकता, गाड्या भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला उशीर होतोय. मग आपल्याला ठरल्याप्रमाणे 1 तासात जी रनिंग करायची ती होत नाही. माझं ॲव्हरेज आहे 80 किलोमीटर तरी 1 तासात झाले पाहिजे ह्या रोडला. पुढे माणगावपासून तर रोड खालीच असणार आहे, म्हणजे रोड चांगले पण असणार आहे, खाली पण असणार आहे. तिकडे आपण 100पर्यंत 1 तासात रनिंग कवर करू शकतो. पण मला आता या रोडवर 80 तरी करायची होती. पण गाड्या अशा आहेत की रनिंग आपली पूर्ण होऊ शकत नाही. चला बघूया, प्रयत्न करूया. आता वाजले 12:30. 119 किलोमीटर आताशे झालेले आहेत, म्हणजे ते 92 आणि हे 20 28 किलोमीटर अर्धा तासात झाले आहेत. बघू अजून अर्धा तासात आपण काय कव्हर करतोय. 12:34 झालेत. कॉलिस मंडळी, आपली फेवरेट गाडी कॉलिस. आपल्या फॅमिलीमध्ये पहिली गाडी येणारी म्हणजे ती म्हणजे कॉलिस. आणि आपण कॉलिस गाडीवरच ड्रायव्हिंग शिकलेलो आहे मित्रांनो. आणि समोर बघू शकता कॉलिस गाडी. आपल्या पण पहिल्या चॅनलवर भरपूर कॉलेजचे व्हिडिओ आहेत, मुंबई गोवा महामार्गाचे. एक नंबर ना, मस्त दिसते गाडी. गाडी पळवायला पण भारी आहे. रस्ता अजिबात सोडत नाही. ज्याला कॉलेज ज्यांनी चालवली असेल ना त्यालाच माहिती आहे. कितीही गाडी पळवा, किती पण 120 130 रस्ता गाडी बिलकुल सोडत नाही. आणि गाडी कंट्रोल करणे पण एक नंबर आहे. ती गाडी कंट्रोलला पण. समोर नाही ते श्री सत्यम बघा ना. आता ह्याच्यात आपण काय 1 तासात कव्हर करणार आहे तुम्हीच बघा. जेसूस मित्रांनो, कमेंट करा जरा ज्यांना ज्यांना कॉलेज गाडी आवडते. टोयोटाची अशी एकमेव गाडी ज्यांनी पूर्ण मार्केट बंद करून टाकलेलं, पण नाईलाजाने त्याच गाडीला बंद करावं लागलं टोयोटाला. त्याच्यामुळेच इनोवा मार्केटमध्ये नाव कमवायला लागले. आपण आलो आहोत नागोठण्याला, हॉटेल कल्पतरू. भरपूर हॉटेलला गर्दी देखील आहे. आता हॉटेल कल्पतरू हे 12 वाजता बंद होतं. आता वाजले 12:36 तरी अजून चालू आहे ते. चला, नागोठण्याच्या रील्समध्ये फेमस होणारा रोड आलाय, तो म्हणजे हा वाला. पाहू शकता. रात्रीचा आपल्याला हात दाखवत आहेत. ॲक्च्युली आपण आलो आहोत फॅमिली सोबत, सो आपण रिक्स घेऊ नाही शकत. का थांबवतात, कशासाठी थांबवतात विचारायला सुद्धा, किंवा काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का, काही गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे, रिक्स नाही घेऊ शकत. आजकाल जमाना खराब झाला आहे. आणि आपल्यासोबत आहे फॅमिली. आज तुम्हाला दाखवीनच आजच्या आपल्यासोबत कोण कोण आहे. आपल्याला उशीर झालेला निघायला म्हणून आपण निघायच्या घाईमध्ये होतो. सकाळ झाली ना उद्या की आपल्यासोबत कोण कोण आहे नक्की सांगू. आपल्यासोबत आपला भाऊ म्हणजे आपला राजू आहेतच. तो असल्याशिवाय आपण कोकणात निघतच नाही. चला, आता जास्त बडबड केली मी. 1 वाजले की येतो. मित्रांनो पाहू शकता अजूनही त्याच गाड्या आहेत पुढे. कंटाळा आलाय. एवढ्या गाड्या आहेत ना, एवढ्या गाड्या आहेत.
कंटाळा आलाय. त्यात त्यांना ट्रकला ओव्हरटेक करून पुढे पुढे जातोय. आत्ताशी आपण पोहोचलोय. मला असं वाटतं कोलाड आलंय. बघू शकताय वाजले आहेत 12:59 दिसत आहेत का तुम्हाला माहिती नाही मला. आणि गाडी चालली आहे म्हणजे 1 तासात 139 किलोमीटर. आत्ता वाजले आहेत 1 परफेक्ट. आणि बघू शकता 139 किलोमीटर झालेत. म्हणजे आपण 92 किलोमीटरला, म्हणजे 12 वाजता आपण 92 किलोमीटरला होतो आणि आता 1 वाजता आलो आपण 139 किलोमीटर. म्हणजे हे 39 आणि ते 8 147 झाले ना. सॉरी चुकतो आहे तरी. 39 आणि ते 8 म्हणजे 47 किलोमीटर. म्हणजे आपण 1 तासात 47 किलोमीटर पार केलेले आहे. बघू शकता नवीन लालपरी. म्हणजे एवढ्या गाड्या आहेत, म्हणजे एवढं ट्रॅफिक आहे. ते बघा ती कॉलेज, भरपूर गाड्या. ओव्हरटेक करायला पण भेटत नाही. समोरनं आपण गाड्या पास होत आहेत ना त्याच्यामुळे. म्हणजे 1 तासात आपण फक्त 47 किलोमीटर प्रति आवरने आलो आहे. समोर बघू शकता लाल परी आपली. चला आता सगळ्या गाड्या परत पुढे जातील. एवढ्याने ओव्हरटेक केला होता मी. आलो आता 1 वाजता आपण आहोत 139 किलोमीटरवर. बघूयात 2 वाजता आपण किती किलोमीटर होते. कारण आता इंदापूर नंतर रोड चांगलेच आहेत. कदाचित जर ट्रॅफिक नसेल तर आपण रोड कव्हर करू शकतो. बघूया. चला 1 वाजला आहे, 139 किलोमीटर आहे. बघूया आता 2 वाजता किती होते. तोपर्यंत लालपरीला थोडंसं बघूया. लालपरी तो आपली जान आहे. कारण आपण ST प्रेमी आहोत मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. नवीन जर कोणी व्ह्युअर्स असेल तर त्यांना सांगतोय आपण ST प्रेमी आहोत. आपल्या चॅनलवर STचे जास्त व्हिडिओज असतात. ही कोणती गाडी असेल. या STच्या मागे एक आपण बघितलंय, कुठल्या डेपोचं असं नाव नाही दिलेलं आहे. नाहीतर आपल्या जुन्या STच्या पाठी असे नावं असतात. याच्यावर नावं दिलेली नाहीत. चला आता भरपूर गाड्या पुढे चालल्यात. आपल्याला पण जायचंय. लाल पर्याय म्हणून मी थांबलो आता. अय्यो बापरे बापरे. आणि मी AC बंद केलेली आहे. थोडा ना AC मधून वास यायला लागला. ॲक्च्युली तिकडे ना फिल्टरचा आवाज येतोय, AC फिल्टरचा. झालं की कसला वास आहे मला माहीत नाही. चला आपल्या लालपरीला ओव्हरटेक पण केला. कसला वास आहे मला माहिती नाही, त्याच्यामुळे AC बंद केली आहे. म्हणून हवेचा थोडासा आवाज येत असेल. तसं आपण माईक यूज करतोच. चला तर मित्रांनो 1 वाजता होतो आपण 139 किलोमीटरला. 2 वाजता बघूया आपण किती किलोमीटर होत आहेत. चला घंट्याचा आपण 1 तासात किलोमीटर काढणार आहोत. ट्रॅफिक तर बघा थोडंसं काय पुढे आलो नुसत्या गाड्याच गाड्या. 2 रांगा लागलेल्या आहेत मित्रांनो. 2 रांगा. शिमगा म्हटलं कोकण भरणारच. ते AC पण लागू नाही शकत आहे. AC मधून पण वास येतोय. मला वाटत नाही जोपर्यंत आपण चिपळूण पार करत नाही तोपर्यंत काय ट्रॅफिक कमी होणार नाहीये. एक वाजून 7 मिनिटं झालेले आहेत आणि एवढा ट्रॅफिक बघा ना. तिथून सिंगल लाईन येते आणि इकडे 2 लाईनी झालेल्या आहेत. एक तर दगड पण आहे खाली.
सो मित्रांनो, खुशखबर आपल्याला एक आहे की आपल्याला कोकणात जाण्याकरिता कशेडी बोगदा दोन्ही चालू केलेले आहेत. पहिला राईट साईडचा एक सिंगल लेनच चालू होती, आता दोन्ही साईडचे बोगदे चालू केले आहेत. ते म्हणजे फक्त आणि फक्त शिमग्याकरिता. एकदा काय शिमगा संपला की तो कशेडी टनल बंद होणार. म्हणजे जे 2 टनल चालू झालेले आहेत ते फक्त शिमग्यापुरतीच आहेत. चला, आता 4 पदरी रोड चालू झालेले. चला, आता शिमग्यापुरती का असे ना, आपल्याला दुसऱ्या टनलमधून जायला तरी भेटेल, बरोबर ना. तर आजचा आपण त्या टनलमधून जाऊ, तेव्हा बघूच तो टनल कसा आहे. आपण आज त्या टनलमधून पहिल्यांदा जाणार आहे. आपण म्हणजे आज जेवढे जात आहेत कोकणात ते सगळे पहिल्यांदाच जाणार आहे. शिमगा असेपर्यंत तो टनल चालू ठेवलेला आहे. चलो, आता ना मी जरा गाडी चालवतो, ॲव्हरेज करतो, समजलं. ॲव्हरेज काढतो जरा गाडीचा, नंतर आपण बोलूच. सो मंडळी बघू शकता 1:59 झालेले आहेत. आणि मग अशी आपण 1 वाजता आलो होतो तेव्हा 139 किलोमीटर होते. आता 2 वाजायला आले आहेत आणि किलोमीटर झालेले आहेत 189. म्हणजे किती किलोमीटर झाले? 40, 50, 60, 70, 80, 90, 50 किलोमीटर फक्त 1 तासात गाडी पळालेली आहे. मित्रांनो, भरपूर गाड्या आहेत. आता तुम्ही ना असं ॲव्हरेज काढू नका की बाबा मी असतो तर एवढी गाडी पळवतो आणि तेवढी गाडी पळवतो. ॲक्च्युली शिमगा असल्या कारणाने गाड्या भरपूरच आहेत, त्याच्यामुळे ना गाडी जास्त पळत नाही. आत्ता जस्ट त्याचा माणगावचा रोड आला ना, तसा रोड खुल्ला भेटलेला आहे. आता भरपूर गाड्या आहेत, बघू शकता या रोडला. नाही तर आपण डेली तुम्ही व्हिडिओ बघताय ना, तेव्हा हा पूर्ण रोड खाली असतो. तर आता 190 किलोमीटर झाले आहेत, वाजले आहेत परफेक्ट 2. म्हणजे आपण प्रति तास 50 किलोमीटर गाडी पळवली आहे. म्हणजे 50 किलोमीटर गाडी प्रति तास चालली आहे आपली. बघू शकता गाडीवर सामान पॅक करून गाडी गावी घेऊन चाललेले आहेत. एवढी सारी मंडळी आपली निघालेली आहे. इनोवा, वॅगनर, तवेरा बघू शकता. बघा, इनोवा वॅगनरवर सामान लोड आहे. परत आता ही समोर तुम्ही तवेरा बघताय, तवेरावर सामान लोड आहे. भरपूर अशा गाड्या दिसत आहेत. मी त्या जीप गाडी आहे ना, नवीन आली आहे भाई, त्याच्यावर पण सामान लोड केलेलं आहे. एवढी लोक कोकणात निघाले आहेत. तवेरा पण फुल अँड पॅक आहे. चला, आता थोड्याच वेळात येईल पोलादपूर. आपल्या पोलादपूरचा टार्गेट असतो नेहमीचे व्ह्यूअर्स, तुम्हाला माहितीच आहे. 3 वाजता आपण पोचतो, पण आज आपण थोडं 1 तास लवकर आलेलो आहोत. चला, आता पोलादपूरला आपण थांबणार आहोत मंडळी. बघूया तिथे चहा भेटते. गर्दी जर नसेल तर आपण थांबू, असेल गर्दी तर थांबणार नाही. आपल्याला टाईमपास नाही करायचं आहे. कुठे कुठेतरी चायला खेळला आपण थांबूच. तरी गाडी मी ना 100च्या वर नेत नाही. आसपास 90, 95, 100 अशीच गाडी ठेवत आहे. इनोवा असते ना आपली, तर पळवायला काय वाटत नाही. इनोवा पण नाही म्हणून जरा पळवायलाही वाटते. वॅगनर आहे ना, थोडीशी भीती वाटते वॅगनरवर, तशी इनोवावर वाटत नाही. इनोवा 120 नेली तरी काय वाटत नाही, म्हणून मी 100च्या आसपास नेत नाही. 95, 90, 95, कधी गेली तर 100 अशी नेते. तर तुम्ही बघू शकता 80वर आहे गाडी. मस्तपैकी सलमान खानची गाणी ऐकत होतो आणि गाडी बोलो जरा लवकर नेऊया. चला, आता आपल्याला पोलादपूर येईल. पोलादपूर नंतर आपण ज्या व्हिडिओसाठी आलात तोच भाग बघायला भेटेल, तो म्हणजे आपला कशेडी टनल. इथे स्पीड ब्रेकर आहे, इथे स्पीड ब्रेकर आहे, मला माहिती आहे. हा रोड मला आठवतो आहे, स्पीड ब्रेकर आहे. बघू शकता इनोवा स्पीड ब्रेकर चढली, इथे पण स्पीड ब्रेकर आहे, ते पण चढली.
आपण कसं डेली चालवतो म्हणून आपल्या लक्षात आहे, जे डेली येतात त्यांनाच लक्षात असतं. मंडळी 2:14 आणि आपण पोचलेलो आहोत पोलादपूरला. सो आपला थोडासा निर्णय चेंज झालेला आहे. आपण पोलादपूरला नाही थांबत आहोत मित्रांनो. आपण कशेडी टनल पार करून खेडच्या रोडला आपण कुठे चाय असेल ना तर चहा पिऊ आपण. पण पोलादपूरला आपण नाही थांबत आहोत. आपण कशेडी टनल पार करूया. तुम्ही जर आपली लास्ट व्हिडिओ बघितला असाल ना, तर आपण जेव्हा कोकणात जातो तेव्हा अंडरग्राऊंडमध्ये गाड्या अजिबात नसतात. आणि आता बघू शकता पुढे 2-2, 3-3, 4-4 गाड्या आहेतच. कोणती आहे समोर गाडी, कोणती आहे कळलीच नाही. बापरे, काकांकडे गर्दी बघ काय चाय पियाला. आपण चांगला निर्णय घेतलाय, पण थांबत नाही. भरपूर थांबलेत, भरपूर लोक थांबले आहेत टनलच्या आधी. चला आपण टनल पार करूया. टनल पार करून आपण पुढे खेडच्या जवळच आपण चाय पिऊया. तर आता डायरेक्ट मी कशेडी टनल आला ना की चालू करतो. सो फायनली मित्रांनो, आपण ज्या व्हिडिओसाठी आला तो आलाय म्हणजे बोगदा. 1 किलोमीटर बाकी आहे बोगदा. मगापासून मी कशेडी टनल बोलत होतो, टनल नाही बोगदा, सॉरी त्यासाठी. चला 1 किलोमीटर बाकी आहे. वाजले 2:24. मला इथून दिसतं का नाही मला माहिती नाही आहे. 1:24 झाले आहेत. 500 मीटरवर बोगदा आहे. दोन्ही कशेडी बोगदा चालू झालेला आहे. पण त्यामध्ये पण आहे, कारण की तो फक्त शिमगा उत्सवाकरिता चालू आहे. त्यानंतर बंद राहणार आहे, कारण त्यात भरपूर काम बाकी आहे. वाव, 1 नंबर मित्रांनो. बघताय ना, दोन्ही बोगदे आपल्या समोर आहेत. आपण पहिले राईट साईडने जायचो, आता राईटने नाही, आता आपण लेफ्टच्या बोगद्यातून जाणार. बघू शकता भारी ना, 1 नंबर ना. चला एंटर करतो आपण नवीन बोगद्यामध्ये. तुमचं शिमग्या उत्सवाकरिता स्वागत आहे. एक नंबर बनवलाय. याचं पण काम झालेलंच आहे. कोण बोल काम बाकी आहे. त्या राईट साईडच्या बोगद्यापासून हा बोगदा चांगला दिसतो ना. हा मोठा पण आहे जरा. आता सेम तर आहे, तो पण तसाच बोगदा आहे. पाहिजे ते एकदा कन्फर्म करा. बाईकवाले स्लिप होऊ शकतात या पाण्यामध्ये. सांभाळून येत असाल तर सांभाळून. तुम्ही आपल्या आधीची व्हिडिओ बघा, त्याच्यापेक्षा तर हा मला चांगला दिसतोय. हा मोठा बोगदा आहे, पण असं मला ऐकण्यात आलं आहे की काम चालू आहे बोगद्याचे, पण अजूनपर्यंत हा चालू केलेला नाही आहे. पण आपल्या शिमगा उत्सवाकरिता चालू केलेला आहे आपल्यासाठी. चला आता आपण आनंद घेऊया. आपण या बोगद्यात तर घुसलेलो आहोत. 2:26 झालेले आहेत. पण छान आहे. राईट साईडपेक्षा हा बोगदा चांगला दिसतोय. हां काम चालू आहे. लेफ्ट साईडला थोडं काम चालू आहे. चला लवकरात लवकर चालू करा यार. कायमस्वरूपी आम्हाला दोन्ही बोगदे यूज करता आले पाहिजे, असं काहीतरी करा. आपला मागचा आहे ना ओव्हरटेक करतो, करून दे, कर बाबा. याला मी मगाशीच ओव्हरटेक केला पोलादपूरला. एकदम भारी दिसतोय ना. मी आता वाईड अँगलला ठेवलं आहे ना, म्हणून 1x वर अजून क्लिअर भारी दिसतं. पण कसं 1x वर
पूर्ण दिसत नाही, मग मला मागे जावं लागतं त्यासाठी, म्हणून मी 1x ठेवत नाही. चला सो मंडळी, आपण कशेडी बोगद्यामधून बाहेर आलेलो आहोत. वाजले 2:27. वाईड अँगल ठेवते. हे बघा बाईकवाले, भरपूर बाईकवाले आहेत, भरपूर बाईकवाले. सो मंडळी वाजले 2:43 आणि निघालो आपण वाटतं 9:30 वाजता. 9:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत, म्हणजे आपण गाडी थांबवलीच नव्हती. आपण नॉनस्टॉप आलो होतो, गाडी कुठेच थांबवली नाही. आता आपण थांबलो आहोत, खेळ वाटतं 8 की 9 किलोमीटर आहे आणि आपण थांबलो. म्हणजे गाडीला पण विश्रांती देऊया आणि आपण थोडा चहा पण पिऊया. चला. सो मंडळी पाहू शकता 2:57, सॉरी 1 मिनिट वाढला, 2:58 झाले. आणि आता ड्रायव्हर सीट चेंज झालेली आहे. आता चालवते भाऊ गाडी, मी आता बसलो आहे पॅसेंजर सीटवर. आणि तुम्हाला मी सांगितलं नाही माझ्यासोबत आज फोन करा. कुठे आहे? तर आजचा प्रवास कसा वाटतोय सांगा. याला दोघी पण झोपलेल्या नाही. तू पण झोपली नव्हतीस ना? झोपलेलीस? मी तुला मिरर मधून बघत होतो, तू झोपलीच नव्हतीस. ठीक आहे चालेल. सो मस्त भोसते घाटाला सुरुवात झालेली आहे 3:03 आणि आपण भोसते घाटात गणराज या गाडीला ओव्हरटेक करत आहोत. गणराज रामेश्वर. जसं जसं आता चिपळूण येईल ना मित्रांनो, तसं जसं गाड्या कमी होतील. अरे पुढे आपल्या जास्त तळ कोकणात येणाऱ्या गाड्या असतील पण एवढ्या नाही. पण चिपळूण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात भरपूर गाड्या येणाऱ्या असतील. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढे नाही येतात. बाईकवाले तर भरपूर येतात. 3 दिवसाची सुट्टी आहेत ना, सगळे एन्जॉय करायला येतात कोकणात. शिमग्यात नाचूक येतात सगळे. मला झोप नाही येत आहे. काय बोलते? एका रात्री 3 झोप? ओके, अशी वाली. मंडळी वाजलेत 5:54. मस्तपैकी झोपलो होतो, चांगली झोप पूर्ण केली. आणि आता राजापूर यायला काहीतरी 16-17 किलोमीटर आहे. आणि बघू शकता बाहेर किती धुकं आहे. आम्हाला ना घाटात धुकं भेटली, ना संगमेश्वरला भेटली, साखरपाला भेटली, कुठंच धुकं भेटलं नाही. राजापूरला आलो नाही, धुकं बघा केवढं, समोरचं काहीच दिसत नाही. मंडळी नडगिओ घाटामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि मध्ये आपल्याला धुके भेटले होते. आता मग तुम्ही बघू शकता समोर दिसत असेल तर धुके आहेत. त्या पलीकडे आपल्या रोडवर भेटत नाहीत. हे एक चांगलं आहे, नाही तर आपल्याला परत उशीर झाला असता. आता जसं काय सूर्यदेव आपला वरती आला की धुके गायब. आणि जी गरमीला चालू होईल ती काय खरं नाही, कारण की होळीला म्हणजे होळी पेटवली आहे तर आग होणारच आहे. घरातून फोन येतात. 1 मिनिट, आम्ही फोनवर बोलतो. आता आदिष्टवादीचं मंदिर आहेत ना, ओके. आमचा दादाचा फोन आलाय, उचलून मी बोलतो. जरा आदिष्टी मातेचं मंदिर आलंय मंडळी, पाया पडूया आणि आपल्या प्रवासाला पुढे चालू ठेवूया. दादाचा फोन बघू शकता कसे धुके आहेत. आपण आज विमानाने चाललो. हा, आज विमानाने चाललोय आपण.
अरे आकाशातून थेट प्रवास फणसगावच्या बौद्धवाडीमध्ये. बघा ना काहीच दिसत नाही. सध्या सकाळचे 6:43 आणि एवढे धुके. जोपर्यंत सूर्यदेव आपले येत नाहीत ना तोपर्यंत धुके काय जाणार नाही. याचं कारण काय माहिती आहे का, आपली स्पीड कमी होते मित्रांनो. जी आपली रनिंग चालू असते ना ती तुटते. मंडळी आपण तराळामध्ये पोहोचलेलो आहोत. पोहोचलेलो आहे आपल्या गावी. अरे गाणी कॉपीराइट येईल. मंडळी बघू शकता आपल्या तराळाचा ब्रिज. यस अरे जाऊ म्हणजे आलो. आता आपलं घर येईल. कोकणाचं आपण कधीच रात्रीच एंट्री घेतली आहे. बघू शकता आपण आता जाऊ कासारड्याला. आर यू एक्साइटेड? निंदीला पहिले समजलं, तू नंतर उत्तर दिलंस. यस गणेश कृपा. अरे एवढं लवकर, क्या बात आहे. साई पूजा पाटी आहे. सगळ्या गाड्या मागे आहेत. आर्या पण मागे. गणेश कृपा लवकर आली. आता कासारडे आलो. आमचं गाव. आय लव्ह कासारडे. आमकाला आवडता. तराळा. काय नाव काय पण तुमका आमचं गाव आवडता. शेअर करा आमचं गाव तुमका आवडता काय. काय काय बोल परत बोल. अगर तुमका आमचं गाव अगर सॉरी मागा जास्त नाही इंग्लिश मीडियम असं. तुमका अगर आमचं गाव आवडलं असतील तर बेल आयकॉन वरती शेअर करून सांगा की आमचं गाव कसं वाटलं. आमचं गाव लय मोठं आणि आमचं घर ते नको सांगू. ते नाही सांगायचंय. चला आता आपण आलो आहोत ओझरमला. इकडे पण गावी पण बिल्डिंग आहे. हा मग गावी पण बिल्डिंग आहेत. गाव आणि मुंबई असतं आणि मुंबई म्हणजे बिल्डिंग असते. ते बघ तो बंगला बघ काय बांधलाय. शपथ माहिती एवढा हाईट वरती आणि शपथ तू काय सांगू काय तुला. बघ पाळणा पण काय हे बघ हे पण घर चालू झालं. कोणतरी आलंय बघ शिमल्याला. मस्त बंगला आहे. अरे त्यांचा बंगला आहे. चालूच असतंय घर. हा मग मंडळी आता काय दिसत नाहीये तरी माझा पप्पा ट्राय विथ कार बी. कारण की रिअली सांगते काय दिसत नाही आम्हाला. पण मोबाईल मधून दिसतंय. अब असं दिसत नाही. हे हो बघ हे बघ मोबाईल मधून दिसतंय. तू असं बघ काहीच नाही दिसत आहे. राजू एक काम कर, तसं मोबाईल पकडून बघ आणि गाडी चालव. मोबाईल क्लिअर दिसता. माझा पप्पा ट्राय करतो. हार नाही मानत ना. मग मोबाईल मध्ये क्लिअर दिसतंय. मोबाईल मध्ये क्लिअर दिसत असेल तुम्हाला पण तुम्ही गाडीत बसशाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की आम्ही खोटं बोलतोय की खरं. ओके बघा इकडे आता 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 काय दिसत. थांब थांब थांब. आता काय नाही दिसतंय. मोबाईल मध्ये बघ. मोबाईल मध्ये बघ. अरे यार बाबा क्लिअर दिसतंय. चालत जा. मी तेच बोलणार होती आधी पप्पाला की तुझा फोन घेऊन पप्पाला चालवायला हवी. सो मंडळी बघू शकता आपली लाल परी. आपण लाल परीचे दिवाने आहोत. एसटी प्रेमी आहोत मित्रांनो आपण. आणि बघू शकता धुक्यातून जाते आपली लाल परी. ती पण म्हणजेच आपल्या कोकणाच्या रस्त्यातून.
वाईड अँगल दाखवतो. कणकवली आगारातली गाडी आहे ही. आता जाईल विजयदुर्गाला. विजयदुर्ग बघा ना, धुके बघा ना कसे आहेत. नशीब आम्हाला आपल्या नॅशनल हायवे 66 राष्ट्रीय महामार्ग 66ला नाही भेटलं, नाही तर भरपूर वेळ झाला असता. तिकडे बिलकुल धुके भेटले नाही. जसं राजापूर आलं धुक्याला चालू. भारी वाटते ना लालपरी पळते तर. अजूनही जुनी लालपरी चालते आहे मित्रांनो आपल्या कोकणात. नागमार बघा, ऐकता का? मस्त पळते ना बघ. आपलं गाव आहे ना अजून. आता थोडंच बाकी आहे. 7 वाजले. 7 वाजले. लालपरीचा काळा धूर आणि धुक्याचा सफेद मिक्स होतोय. चला मंडळी, फणसगाव तिट्यावर गाडी आलेली आहे आणि एसटी सुद्धा थांबलेली आहे तिच्या स्टॉपला. बाय लालपरी. चलो बाय बाय लालपरी. लवकरच आपला प्रवास होणार आहे. सो मंडळी, धुक्यातून प्रवास काढत काढत आम्ही गाठलं एकदाच फणसगाव. मंडळी, आमच्या चव्हाट्यावर, फणसगावच्या चव्हाट्यावर इथे शिमगा उत्सव साजरा होणार आहे. आता होळी निमित्त साजरा होतोच आहे. आज देखील होईल. बघू शकता होळी लावलेली आहे तिकडे. बघूया आपल्याला आज काय बघायला भेटते. सो फायनली मंडळी बौद्धवाडीमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. धुक्यात कसं माझं घर बघा राहिलेलं आहे. दोन मिनिट थांबा. मी घरी माझ्या पोचलेलो आहेत. तिथे आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. आता जस्ट वॅगनर तुम्हाला दाखवली ना रे आज मी. वॅगनर आज सर दाखवतो नाही यार. बिचारी वॅगनर इनोवा असते तर मी सारखी दाखवत असतो. वॅगनर दाखवत नाही. एवढी पण वाईट नाही यार वॅगनर. चला सो मंडळी, घरी पोचलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढंच ठेवते. चला बाय बाय.